आमच्याकडे पाऊस एवढे नाटक करतोय ना, काय सांगू तुम्हाला. अरे बापरे, लय नाटकं चालू नुसते पावसाचे. 1-2 दिवस झाले ते आम्हाला करायची होती फवारणी. तर फवारणीवाले काकांना आम्ही बोलवलं फवारणी करायला. ते आले दुपारी, ते आले आणि एवढं आभाळ भरून आलं, एवढा पाऊस फुटला, असं वाटलं आता आमचं गावच होऊन जातं का, एवढा पाऊस येईल. त्यांना म्हणलं तुम्ही वापस जा, फवारणी करून बी तसं काही फायदा होणार नाही. मग ते गेले वापस. पाऊस आला रिमझिम, फक्त 5 मिनिटं गेला. परत ते 5 वाजता आले फवारणी करायला. त्यांना वाटलं आता काही पाऊस येत नाही. परत ते वावरात आले, एवढं आभाळ भरून आलं. परत असं वाटलं पाऊस येतो काय, थोडासाच आला रिमझिम. मग म्हणलं हा पावसाचे नुसते यायचे नाटक चालू आहे, तो काही येत नाही. त्यांना म्हणलं तुम्ही सकाळी या, सकाळी फवारणी करू. मग दुसऱ्या दिवशी परत सकाळी आले, सकाळी फवारणी केली. तर असं करतोय आमच्याकडे पाऊस, फक्त यायचे नाटकं करतोय आणि येतच नाही. तुमच्याकडे पाऊस पडला की नाही, कमेंट करून नक्की सांगा. तर पिकं असे लहान लहान आणि पाऊसही येत नाही.